अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा, अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ, शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा, शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचं मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग. आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल, अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली. मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96. महाराष्ट्र राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या वाढदिवसानिमित्त शिवसेना सावंतवाडी मतदारसंघ आणि दीपकभाई केसरकर मित्रमंडळ यांच्या वतीनं लोकमान्य हॉस्पिटल पुणे यांच्या सौजन्यानं आयोजित वेंगुर्ल्यात मोफत मेगा ऑर्थोपेडिक कॅम्पला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. यावेळी 150 पेक्षा जास्त रुग्णांनी या शिबिराचा लाभ घेतला. महाराष्ट्र राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या वाढदिवसानिमित्त शिवसेना सावंतवाडी मतदारसंघ, दीपकभाई केसरकर मित्रमंडळ आणि वेंगुर्ला तालुका शिवसेना यांच्या वतीनं लोकमान्य हॉस्पिटल पुणे यांच्या सौजन्यानं वेंगुर्ला उपजिल्हा रुग्णालयात आयोजित करण्यात आलेल्या मेगा ऑर्थोपेडिक कॅम्पचं उद्घाटन वेंगुर्ला तहसीलदार ओंकार उतारी यांच्या हस्ते करण्यात आलं. तर यावेळी सावंतवाडीचे माजी उपनगराध्यक्ष राजन पोकळे आणि डॉक्टर योगेश नवांगुळ यांच्या हस्ते दीपक केसरकर यांच्या वाढदिवसानिमित्त केक कापण्यात आला. यावेळी वेंगुर्ले शिवसेना तालुका प्रमुख नितीन मांजरेकर, शिवसेना जिल्हा संघटक सुनील डुबळे, तालुका समन्वयक बाळा दळवी यांच्यासहित शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते, शिवसैनिक उपस्थित होते. या शिबिराचा 150 पेक्षा जास्त रुग्णांनी लाभ घेतला. सामान्य जनतेला जो काही दिलासा मिळणार आहे किंवा त्यांना जी सेवा करण्याची संधी मिळत आहे त्याच्याबद्दल सर्वप्रथम सर्व आपले लाडके आमदार श्री दीपकभाई केसरकर यांचे कार्यकर्ते यांचं पण पहिल्यांदा मी आभारी आहे. आणि त्या निमित्तानं जो भाईंचा वाढदिवस आहे, आज वाढदिवसही साजरा होत आहे आणि एक वेगळ्या उपक्रमातून साजरा होतो याचाही आनंद खूप वाटत आहे. त्यामुळे सर्वांना भाईंच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा सर्वांनाच देतो आणि मी थांबतो. धन्यवाद. शैक्षणिक असू दे, सामाजिक असू दे, सांस्कृतिक असू दे, अशा विविध कार्यक्रमांनी आम्ही हा पूर्ण सप्ताह साजरा करतो. म्हणजे काल जरी वाढदिवस झाला तरी आज पुन्हा केक कापायचं कारण काय की तो एक दिवस नाही करत, पूर्ण सप्ताह आपण करतो. त्याच्यामुळे ज्या ज्या ठिकाणी कार्यक्रम पुणे संबंध जिल्हा आपल्या मतदारसंघामध्ये 6 ठिकाणी हा अशा प्रकारचा कॅम्प होणार आहे. आणि त्याच्यानंतर एक मोठे पण 2 काम सावंतवाडीमध्ये ठेवलेले आहेत. काही ज्येष्ठ नागरिकांनी आपल्यासाठी काल कशाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्याच्या विविध वृक्षारोपण आहे, गुणवंत विद्यार्थ्यांचं कौतुक आहे. अशा प्रकारे जो वेंगुर्ल्यात झाला 2 दिवसापूर्वी अशा प्रकारे सावंतवाडीमध्ये आहे, दोडामार्गमध्ये आहे. दोडामार्गमध्ये मॅरेथॉन स्पर्धा पण केलेली आहे. रविवारपर्यंत असे कार्यक्रम सतत चालू राहणार आहेत 7 दिवस. तर हा सप्ताह आहे आणि सेवा सप्ताह म्हणूनच आपण साजरा करतो. आपण दीपकभाईंना विनंती केलेली आहे की 23 तारीखला रविवारी या कार्यक्रमाच्या समारोपाच्या वेळी त्यांनी उपस्थित राहावं. प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी म्हणजे मतदारसंघात सावंतवाडी, वेंगुर्ला आणि दोडामार्ग तालुके आहेत त्या ठिकाणी उपस्थित राहून लोकांचं त्यांनी आशीर्वाद स्वीकारावे अशी लोकांची भावना आहे, लोकांना भेटावं त्याप्रमाणे आम्ही तसं नियोजन देखील केलेलं आहे. त्यामुळे रविवारी ते वेंगुर्ल्यात येतील अशी अपेक्षा आहे. आता त्यांच्या व्यस्त कार्यक्रमात कसं काय होतं म्हणजे पण कार्यक्रम कळवलेला आहे. अशा प्रकारच्या कार्यक्रमाला आपण सर्वजण उपस्थित आहात आणि त्याचा लाभ घ्यावा अशी माझी विनंती आहे. आणि हा कार्यक्रम त्या ठिकाणी केक कापून पुन्हा साजरा होईल. ज्यावेळी राजनभाईंच्या बरोबर मी बसलो होतो त्यावेळी आमचा विचार डोक्यामध्ये होता आणि दीपकभाईंनी ही गोष्ट माझ्या कानावर घातली होती की डॉक्टर तुम्ही अध्यक्ष आहात आणि तुम्ही काहीतरी अशा गोष्टी समाजासाठी करण्याचा प्रयत्न करा. आणि त्यांचे उद्देश हा त्यांच्या वाढदिवस हा एक निमित्त झालं मला ते त्या ठिकाणी सापडलं. परंतु त्यांचा उद्देश असा होता की तुम्ही सातत्याने हे असे शिबिर राबवायचा प्रयत्न करा.
आणि खाजगी डॉक्टर्स असू देत किंवा गव्हर्नमेंटचे डॉक्टर्स असू देत की ते तुम्ही जॉईंटली मेहनत घेऊन प्रत्येक रुग्णापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करा, ही भावना दीपक भाईच्या मनामध्ये कायम एक संवेदनशील, आपण या भागाचा एक नेता म्हणून आपण त्यांना ओळखतो आणि ही संवेदनशीलता त्यांच्या मनामध्ये कायम माझी भेट झाल्यानंतर ती झळकत असते. आणि ह्याच्यामध्ये सायमल्टेनियसली बाकीची लोक पण जोडली गेली. त्याच्यामध्ये बेळगावचं एक डॉक्टर दीक्षित म्हणून नामांकित डॉक्टर, ज्यांनी कित्येक कोकणातल्या लोकांची बायपास सर्जरी आणि एन्जिओप्लास्टी केलेली आहे, असे डॉक्टर दीक्षितांचं मोठं हॉस्पिटल त्या ठिकाणी मल्टी स्पेशालिटी कार्डियक सेंटर बेळगावमध्ये उभा राहिलेलं आहे. त्यांची लोक, त्यांची टीम या ठिकाणी 23 जुलैला हृदयरोग शिबिरासाठी महाआरोग्य शिबिरामध्ये हजर होते. माझं स्वतःचं रुग्णालय जे आहे ते स्त्रीरोग विषयाशी निगडीत गर्भपिशवीच्या मुखाच्या कॅन्सरसाठीचं निदान आणि त्याच्यानंतर त्याची ट्रीटमेंट ह्यासाठी सुद्धा आपल्याला अत्याधुनिक तंत्रज्ञानानं त्याची चेकिंग, हे सगळी मोफत सेवा इन्क्लुडिंग सोनोग्राफी आपण त्या दिवशी 22 तारखेला शनिवारी करतोय. तर असे विविध शिबिरांच्या माध्यमातून आपण रुग्णांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न एक करतोय आणि त्याच्यामध्ये एक खारीचा वाटा ह्या ठिकाणी योगदानामध्ये आमचा असावा. आणि दीपक भाई हे प्रत्येक रुग्णापर्यंत पोहोचण्याचा जो प्रयत्न त्यांचा आहे त्याच्यामध्ये सगळ्यात सांगावंसं मला वाटतं, कारण आम्ही दोघं रोटरी आहेत आणि रोटरी ट्रस्टचे ते आता सध्याचे प्रसिद्ध अध्यक्ष आहेत आणि त्या ट्रस्टमध्ये फिजिओथेरपी सेंटर चालू असतं. ज्या रुग्णांना चालता येत नाही, ज्या रुग्णांना फिजिओथेरपीची गरज आहे, अशा तऱ्हेचं मशीन आम्ही त्या ठिकाणी आणून दीपक भाईंनी स्वतः प्रयत्न करून डिस्ट्रिक्ट ग्रँटमधून आम्ही ते मशीन त्या ठिकाणी आणलेलं आहे. फिजिओथेरपीचे कॅम्प वारंवार आम्ही घेत असतो. तर ह्या ठिकाणी हे ऑर्थोपेडिक टीम लोकमान्यची जी आलेली आहे पुण्याची, त्यांनी आम्हाला अप्रोच झाले आणि त्याच्यानंतर मग म्हणालो आम्ही की ह्या रुग्णांचं चेकिंग इन्क्लुडिंग एक्सरे तुम्ही करावं आणि रोबोटिक सर्जरी त्यांच्या ठिकाणी पुण्यामध्ये होते. रोबोटिक सर्जरी म्हणजे प्रिसाइज सर्जरी, म्हणजे एक वेळ माणसाचा हात थरथरेल पण रोबोटचा थरथरणार नाही, असा एक अत्याधुनिक तंत्रज्ञान लोकमान्य हॉस्पिटल्स पुण्यामधले सगळे तज्ज्ञ नामांकित डॉक्टर, आंतरराष्ट्रीय कीर्तीचे हे डॉक्टर्स त्या ठिकाणी आपल्याला उपलब्ध होत आहेत म्हटल्यानंतर आम्ही पुढाकार घेतला. राजनबाईंनी सांगितलं, त्यांनी ती योजना उचलून धरली. माझं योगदान फक्त खारीच्या वाट्यावर आहे, सिंहाचा वाटा राजनबाई आणि मित्रमंडळ जे दीपकभाई केसरकर मित्रमंडळ आहे त्यांचा आहे. त्यामुळे त्यांच्यासाठी या ठिकाणी टाळ्या झाल्या पाहिजे. आणि ह्या ठिकाणी जी सर्जरी होणार आहे त्या अत्यंत माफक दरामध्ये पुण्यामध्ये काही सर्जरी अगदी क्लिष्ट ज्या सर्जरी आहेत त्या होणार आहेत, परंतु अशा काही सर्जरी आहेत की ज्या मोफत होणार आहेत. त्या सर्जरीची माहिती ह्यांची टीम आपल्याला देणार आहे. त्यामुळे कुठल्या सर्जरी महात्मा फुले खाली मोफत होणार आहेत त्याची माहिती घेऊन प्रॉपरली तुम्हाला ते मार्गदर्शन करतील, त्या पद्धतीनं पुढे जायचं आहे. आणि ज्यांना क्लिष्ट ऑपरेशन्स करावी लागणार आहेत त्यांच्यासाठी सुद्धा ते या ठिकाणी तुम्हाला स्पष्ट शब्दामध्ये व्यवस्थित समजावून सांगतील. तुमच्या नातेवाईकांना नंतर या ठिकाणी अप्रोच व्हायचं आहे आणि त्यांचे नंबर्स घ्यायचे आहेत आणि काय कशा पद्धतीनं हे ऑपरेशन्स पार पडतील हे बघायचं आहे. तुमचं आयुष्य पूर्व आयुष्य तर चांगलं गेलेलंच आहे, परंतु तुमचा उत्तरार्ध सुद्धा सुखकर व्हावा ही इच्छा या निमित्तानं दीपकभाई करतायत. त्यामुळे ते सरतेशेवटी मी दीपकभाईंचे मनापासून आभार मानतो आणि या शिबिराची सुरुवात म्हणजे शुभारंभ झाला या ठिकाणी असं जाहीर करतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.